हाय मित्रांनो, आज आपण माझ्या चॅनलवर बघणार आहोत शेवरीलोट तवेराचा फॉग लाईट इन्स्टॉलेशन। तुम्ही बघू शकता जी जुन्या शेवरीलोट तवेराचा जो मॉडेल आहे त्याची फॉग लाईट अशा प्रकारची होती। तर त्यात मी पिवळा म्हणजे येलो शेड मधली फॉग लाईट घेतली जी आपल्याला पावसामध्ये भरपूर कामाला येते। सो आपण आता त्याचं इन्स्टॉलेशन बघू आणि त्याचा रिझल्ट पण बघू। त्याच्या आधी तर आमचं फॉग लाईट लावली नव्हती, सो आपण नवीनच फॉग लाईट लावतो, त्याच्यामुळे आपण आता एक कवर रिमूव्ह करून घेतो आहे। तुम्ही बघू शकता वायरिंगचं पण काम चालू आहे, सोबत तिकडे फॉग लाईन पण आम्ही सेट करतो आहे। बघू शकता आमचे कळव्याचे मेकॅनिकल इलेक्ट्रिशियन ऑलराऊंडर लकी सेट वायरिंग करतात। कवर रिमूव्ह केलेलं आहे आपण, बघू शकता तुम्ही। ही आपली मेन लाईन झाली आणि ही वाली आपली आर्थिंग झाली। आर्थिंगवाली आपण इकडे जो बोर्ड लागेल त्याला आपण एक आर्थिंग देऊ आणि मेनची दुसरी लाईन लेफ्ट वाला जो फॉग आहे त्याला जाईल। लाईट सेट होत नव्हते म्हणून आम्हाला बंपर खोलावा लागला। तर बंपर खोलून आम्ही त्याला प्रॉपर सेट करतोय। त्यात आतमध्ये असल्यामुळे आम्हाला बंपर खोलून फिटिंग करावी लागते। वायरिंग झालेली आहे, फक्त नटला चार्जिंग सेट करायची आहे। जी वायर आहे ती आम्ही तुम्ही बघू शकता आर्थिंगला दिल्याने फिटिंग रेडी झाले। तुम्ही बघू शकता त्या लाईट बघा केवढा आहे, फक्त फॉगचाच लाईट तुम्हाला केवढा पडतोय बघा। हेडलाईटची गरजच नाही।